मंडळी नमस्कार, पुन्हा एकदा आपलं हार्दिक स्वागत आहे जीवन विकास या यूट्यूब चॅनेलवर। मंडळींनो, भाकरी करताना भाकरीच्या पिठामध्ये हे दोन पदार्थ आपल्याला मिक्स करायचे आहेत आणि ती भाकरी आपल्याला खायची आहे। हा उपाय आपल्याला फक्त 7 दिवस करायचा आहे। तुम्हाला खात्रीशीर सांगतो, तुमचा सांधेदुखीचा त्रास, सांध्यातील कटकट आवाज येण्याचा त्रास किंवा हाडे ठिसूळ असण्याचा त्रास 100% पूर्णपणे गायब होईल। पोटातील घाण बाहेर पडेल, कॅल्शियमची कमतरता तुम्हाला मरेपर्यंत जाणवणार नाही। तुमच्यामध्ये जर अपचनाची समस्या असेल, गॅसेची समस्या असेल, पोटातील जंत असतील तर त्या समस्या सुद्धा दूर होतील। सांध्यामधलं जे वंगण आहे ते कमी जर झालं असेल तर तेही तुम्हाला नक्कीच वंगण वाढेल आणि सांध्यांमधला जो आवाज आहे तोही कमी होईल आणि सांधेदुखीचा त्रास हा कमी होणार आहे। तुम्हाला उष्णतेचा त्रास होत असेल तर तोही गायब होईल। म्हणजे बघा, गुडघेदुखी, सांधेदुखी, कंबरदुखी, पाठदुखी, मानदुखी, मणक्याचे आजार यांसारखे सगळे आजार तुमचे गायब होणार आहे। तुम्हाला एक उपाय मात्र हा करायचा आहे। बघा, बहुतेक जण काय करतात, खेड्यामध्ये भाकरी खात असतात, परंतु शहरी भागामध्ये कधीतरी ज्वारी भाकरी किंवा बाजरी भाकरी आपण खात असतो। हा उपाय आपल्याला फक्त भाकरीमध्येच करायचा आहे। आपल्याला गव्हाच्या पिठामध्ये मात्र गव्हाच्या पीठ वापरून आपल्याला हा उपाय करायचा नाहीये। बघा, यासाठी आपल्याला काय करायचंय, संपूर्ण प्रोसेस व्यवस्थित लक्षात घ्या। तत्पूर्वी आपली एक हात जोडून विनंती असेल की जर तुम्हाला हा उपाय करायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अन्यथा मध्येच स्किप करून अर्धवट ज्ञानावर उपाय करू नका, कदाचित तो तुम्हाला तितकासा लाभदायक ठरणार नाही। आणि मंडळी, जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि गरजवंतांपर्यंत शेअर करायला विसरू नका। बघा मंडळी, काय करायचंय आपल्याला, ज्यावेळेस आपण भाकर करत असतो त्यावेळेस पीठ ज्यावेळेस मळतो आपण, त्या पिठामध्ये आपल्याला पहिला पदार्थ ऍड करायचा आहे, तो म्हणजे एरंडेल तेल। एरंडेल तेल फक्त अर्धा चमचा आपल्याला ऍड करायचा आहे। एरंडेल तेलाचं काम काय, तर आपली आतडी साफ होते, पोट साफ होतं, पोटामध्ये जंत असतील तर बाहेर पडतील, पोटामध्ये जी घाण असेल ती त्वरित बाहेर पडेल, आतडे साफ होतील, आतड्यांना मऊपणा येतो, कॅल्शियमची कमतरता भरून काढण्याचं काम हे एरंडेल तेल करत असतं, हाडांना मजबूती देतं। कॅल्शियमची कमतरता भरून काढल्यामुळे तुमचे जे हाडे आहेत ते मजबूत होतील, सांध्यांची जी ताकद आहे ती वाढेल आणि त्यामुळे हाडांच्या समस्या कधीच होणार नाहीत। दुसरी जी महत्त्वाचा पदार्थ आहे, घटक आहे, तो म्हणजे ओवा। त्याला अजवाईन असंही म्हटलं जातं। हा ओवा सुद्धा आपल्याला अर्धा चमचा या पिठामध्ये मिक्स करायचा आहे। बघा, यानं काय होतं, ओवा जो आहे ते काय काम करतो, तर पोटातील जो वायू आहे तो नष्ट करण्याचं काम करतो। ओवा पाचक आहे। आयुर्वेदिक गुणधर्म अनेक पटीने वाढतात जेव्हा हा ओवा आणि एरंडेल तेल एकत्र येतात। प्रत्येकाचा गुणधर्म जरी वेगवेगळे असतील, परंतु एकत्र आल्यानंतर त्यांचे जे गुणधर्म आहे ते अनेक पटीनं वाढत असतात। बघा मंडळी, पोटातील जंत बाहेर पडण्यास सुद्धा ओवा आपल्याला मदत करत असतं आणि रात्री जेवताना आपल्याला हा उपाय करायचा आहे। बघा, तुम्ही जरी भाकरी खात नसाल, तुम्हाला जेवढी भाकर तुम्ही खाऊ शकता तेवढंच पीठ घ्या आणि एक भाकरीमध्ये आपल्याला साधारणपणे अर्धा चमचा एरंडेल तेल आणि अर्धा चमचा ओवा अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे आणि ती भाकर आपल्याला संध्याकाळी म्हणजे रात्री जेवण करताना खायची आहे। बघा, हा उपाय तुम्हाला 3 ते 4 दिवस सलग करायचा आहे। तुमचं पोट साफ होईल, तुम्हाला सांधेदुखीचा, कंबरदुखीचा, पाठदुखी, मणक्याचे आजार असतील तर ते संपूर्ण गायब होतील। तुम्हाला उष्णतेचा त्रास होत असेल तर तो सुद्धा बंद होईल। महिन्यातून 1 आठवडा हा उपाय आपल्याला करायचा आहे। कॅल्शियमची गोळी तुम्ही विसरून जाल, तुम्हाला आयुष्यामध्ये कॅल्शियमची कमतरता कधी पडणार नाही। मंडळी, हा उपाय इतका प्रभावी आहे, अनेक आयुर्वेद शास्त्रांमध्ये हा उपाय वर्णिलेला आहे। ह्या 2 पदार्थ आपल्याला फक्त पिठामध्ये मिक्स करून आपल्याला आपल्या शरीरामध्ये घ्यायचा आहे। हा उपाय नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा। चॅनलला अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ गरजवंतांपर्यंत शेअर करा। धन्यवाद। या व्हिडिओमध्ये इतकंच। पुन्हा भेटणार आहोत नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह। तोपर्यंत नमस्कार।